त्यानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळालं, मानिनीने छान अशी खिचडी बनवलेली असते ब्रेकफास्टसाठी. काव्या खाऊ लागते, परंतु पार्थ तिला खाऊ देत नाही. पार्थ म्हणतो, काल रात्रीच तुम्ही झोपेमध्ये बडबड करत होतात, काहीतरी उघडं होईल, मला आता सांगावंच लागेल. तुम्हाला बहुतेक पित्त झालं असावं, त्यामुळे खिचडी खाऊ नका. आता मानिनी आणि काव्या या दोघेही बोलू लागतात, कारण पार्थ हा खिचडी गरम करण्यासाठी तिथून निघून गेलेला असतो. काव्या म्हणते, चुकीच्या पद्धतीने या सर्व गोष्टी जर पार्थसमोर आल्या असत्या तर. माझा स्वभाव असा नाही आहे मानिनी काकू. मी सगळं काही पार्थला सांगणार होते, परंतु चुकीच्या पद्धतीने गोष्टी जर पार्थच्या समोर आल्या आणि त्यातून वेगळंच काहीतरी घडलं तर तेव्हा तुम्ही काय केलं असतं. तर मानिनी तिला सल्ला देते, हे बघ, मी मी मानिनी आहे, तर मानिनी म्हणूनच मी डिसिजन घेतले असते. आता तुझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे, तुझे स्वतःचे निर्णय तू घे.